नाशिक जिल्ह्यातील आदिवासी भागात आदिवासी समाजाचे कुलदैवत डोंगरादेव मोठ्या उत्साहात साजरा. नाशिक जिल्ह्यातील कळवण तालुक्यात गेल्या 7 ते 8 दिवसापासून आदिवासी भागात आदिवासी बांधवांचे कुलदैवत डोंगरादेव मोठ्या उत्साहात साजरा. कार्तिकी पौर्णिमेला या डोंगरादेवाची सुरुवात होते. तसेच आदिवासी समाजामध्ये जे जे आदिवासी बांधवांचे कुलदैवत पूजतात ते पाल या कार्यक्रमात आदिवासी डोंगरादेव पुजारी तुम्हाला माहित आहे माझं धनगर ते आपण तिथे जिंकणार. कार्यक्रमाच्या माध्यमातून आदिवासी कुलदैवतांचे पाठ कळवण तालुक्यातील कोसरुडे गावात दाखवण्यात आले. आदिवासी बांधव या डोंगऱ्या देवाची पूजा करत असताना 10 ते 11 दिवस उपवास धरून पूर्ण निसर्गाची पूजा करतात. त्यामध्ये झाडे असतील, डोंगर असेल, परपणीचे धान्य असतील यांची पूजा करून या सणाची सुरुवात करतात आणि शेवटी सर्व मावळे या आपापल्या गडाची पूजा करण्यासाठी गावातून डोंगर दऱ्यांमध्ये निसर्गाची पूजा करून कार्यक्रमाचा शेवट करतात. आदिवासी संस्कृतीचे जतन करत डोंगर देवाची विधिवत पूजा करून 7 दिवस सर्व रूढी परंपरा पार पाडत मोठ्या उत्साहात देवाचा कार्यक्रम त्याला कमीत कमी 3 लाख रुपये लागतात, कमीत कमी. मग 3, 4, 5, 6, 7 लाख रुपये लागतात. वेगळा असा मला पाहला लिंब वैना अजून उपयोग बनलं सगळं आता तरुण पडत होता त्यासाठी उपयोग बनावले. आणि मग काय हो परंपरा जुना माणसाचा पारंपरिक गाणं म्हणाला पाहिजे. ती माहिती अडचण आहे. काही लोकांना आम्ही जरा डायरेक्ट समाज जातो लोक अवकाळी सांगायला, पण मला ती वाटेला चुकी नव्हे तेव्हा पशु यायला पाहिजे, प्राणी यायला पाहिजे, पक्षी यायला पाहिजे, या ठीकच आहे. बाकीच्या ज्या गोष्टी राहितात त्याचा थोडा बदल पडेल असं मला वाटतं. तर ही परंपरा तुम्ही पूर्वीपासून ठिकाणी नवीन पिढीकडे राहिली. आम्ही आमना सरकार नोकरदार मंडळीचं पुन्हा पिढीकडे जायला पाहिजे. एवढाच येते ठिकाणी या ठिकाणी आम्ही गावोगाव असताना एक छोटीशी भेट या एक फोटो आपला जी काय आहे की आपला जी निसर्ग देवता मग तुम्हाला सांगत आहे चंद्रदेव व्हावा, सूर्यदेव व्हावा, नागदेव व्हावा, वाघदेव व्हावा, कचरी हवी, अजून काय समजा आपला घड्या देव व्हावा, ह्यासाठी फोटो तुम्हाला एक देणार आणि किंवा कायम जेवण राहायला पाहिजे, कायम पेटत राहायला पाहिजे. येण्यासाठी परत तुम्हाला काही निधी देखील हे आम्हाकडून घ्या. ही परंपरा कशी टाकली एवढंच नवी पिढीला म्हणा आम्हाला धन्यवाद. जय आदिवासी, जय डोंगरी.
धन्यवाद.